तर आपण आता सध्या इफ्फीमध्ये फिरतोय. मी मघाशी म्हणाले तसं आपण वेगवेगळ्या लोकांना भेटतोय. तर मला मराठी आणि मल्याळम इंडस्ट्रीमध्ये काम केलेली मराठमोळी अभिनेत्री नम्रता गायकवाड भेटलेली आहे. तर आपण तिला विचारूयात की तिचा इफ्फीचा अनुभव कसा आहे आणि मूवीज बघतीये सो कसं वाटतं एकूण. खरं तर खूप काय म्हणूयात आपण, खूप धमाकेदार फीलिंग किंवा हॅपनिंग माहोल गोव्यामध्ये नेहमीच असतं. त्यात इफी विच इज मोर ऑफ लाईक सिनेमा इज माय लव्ह आणि वर्ल्ड सिनेमाज, इंटरनॅशनल कॉम्पिटिशनमध्ये सिलेक्ट झालेले, फेस्टिवलमध्ये सिलेक्ट झालेले सिनेमाज इथे बघायला मिळतात. त्यामुळे खूप एक्सप्लोअर करता येतं आणि आय एम काइंड ऑफ अ लर्नर नो. सो माझ्यासाठी ही एक मोठी पर्वणी असते जी मी चुकवत नाही. बिकॉज मला आठवतं आहे लास्ट टाईम 2023ला सुद्धा मी हे पहिल्यांदा अटेंड केलं होतं आणि एकटी आले होते. आणि आता 2024 आहे. मी वेळात वेळ शूटिंग वगैरे सगळं वेळात वेळ काढून मी 2024चं पण इफी एकटी अटेंड करते. हां, सो दॅट्स आय एम फीलिंग प्राऊड अबाउट माय सेल्फ की येस, एकटी मी हे करू शकते. हे डिस्कवरी मला खरं तर इफीमुळे झाली. आणि आत्ताच मी स्टीफन लूनी विच इज मतलब हू इज अ बिग टाईम प्रोड्युसर अँड डिरेक्टर, त्यांचा मास्टर क्लास अटेंड केला. तर मला असं वाटतं फिल्म्स तर मी बघते पण इथे छान काय तर मास्टर क्लासेस खूप छान बघायला मिळतात, ऐकायला मिळतात आणि अनुभवायला मिळतात त्यांचे एक्सपिरियन्स. सो मला वाटतं ही खूप छान पर्वणी आहे इथे येण्याची. येस. आणि इफी म्हणजे मूवीज आले सो वेगवेगळ्या प्रकारचे मूवीज आहेत, जॉनरचे मूवीज आहेत. आणखी एक वेगळा फायदा म्हणजे तू सांगू शकशील की ॲज अन ॲक्ट्रेस तुला इफीमध्ये ज्या मूवीज बघतीयेस त्यातून काही शिकायला मिळतं का? सिलेक्शन कसं आहे मूवीजचं? सिलेक्शन म्हणजे मला आपण आत्तापर्यंत किंवा लहानपणापासून कमर्शियल सिनेमा बघत वाढलेलो आहोत. त्यामुळे खूप छान चकाचौंध किंवा मी म्हणेल की छान कमर्शियलाइज म्हणजे छान असं दिसतं फिल्म्समध्ये. पण फेस्टिवल फिल्ममध्ये तुम्हाला कुठेतरी असं सपोज आता लंडन आपल्याला इतकं छान आहे पण त्यांचं बॅक स्टोरी म्हणजे त्यांचं बॅकयार्ड कसं असेल किंवा त्यांच्या पाठीमागची तो नदी नाला आणि तिथे घडणारे तिथे राहणारे लोक ते कशा पद्धतीने वावरतात. तर ही एकदम विरुद्ध बाजू तुम्हाला फेस्टिवलमध्ये बघायला मिळते जी आपल्याला प्रत्यक्षात बघायला अनुभवायला मिळत नाही आपण फिरायला जरी गेलो तरी. पण या फेस्टिवल्समधून त्यांचं राहणं, त्यांचं जीवनमान, त्यांची जीवन जगण्याची स्टाईल आणि कसं ते कोपअप करतात. म्हणजे ऑफकोर्स सगळ्या माणसांच्या आयुष्यात अप अँड डाऊन्स असतात पण त्या लोकांनी त्याच्यातून कसं कव्हरअप केलं आहे किंवा मोटिवेटिंग काही डिरेक्टर एक समाज असतो जो खूप बॅकड्रॉपला वेगळ्या पद्धतीने काम करत असतो म्हणून त्याच्यातून काहीतरी गुंड प्रवृत्ती किंवा असा एक डार्क साईड दाखवलं जातं. पण ते डिरेक्टर जे आहे वर्ल्ड सिनेमाचे ते मला वाटतं त्याच्यातून पण किती छान पद्धतीने मोटिवेटेड किंवा एक छान मेसेज देऊ बघतात समाजाला जे खूप इन्स्पिरेशनल असतं. म्हणजे आता मी एक फिल्म पाहिली अमेरिकन ब्युटी आणि एक साऊथ आफ्रिकन लेडी, त्या दोघी इतक्या छान मैत्रिणी होतात पण दोघींच्या आयुष्यात बॅकग्राऊंडला इतकं वेगवेगळं घडलेलं असतं आणि मग काय एंड होतो सिनेमाचा ते खूप अप्रतिम होतं. सो असा हा अनुभव आहे माझा. येस, ओव्हरऑलच. आणखी म्हणजे इथे फिरत असताना तुला माहोल जो आहे आजूबाजूचा सगळीकडे सिनेमावरती प्रेम करणारी लोकं आहेत तर त्यांच्याशी कम्युनिकेट करत असताना आणि ओव्हरऑल जो एक फील असतो तो कसा आहे आणि मॅनेजमेंटबद्दल काय सांगशील? मॅनेजमेंट म्हणजे गोवा इफीच्या मॅनेजमेंटबद्दल सांगायचं झालं तर मला जयश्री सारखी मैत्रीण मिळाली आहे पहिल्याच दिवशी आणि इथे येऊन मला बरेच माझे सहकलाकारसुद्धा भेटलेले आहेत इफीमध्ये जे अटेंड करतात, ज्यांच्यासाठी मी इकडे येणं शॉकिंग आणि माझ्यासाठी ते इकडे असणं शॉकिंग आहेत. पण इट्स व्हेरी ब्युटिफुल की मराठी रिजनल सिनेमा आपण पकडूयात पण तरीही तो अशा व्यापक पद्धतीने विचार करून या ठिकाणी मला वाटतं मोठे डिरेक्टर पण मराठीतले भेटलेले आहेत. त्यांचे सिनेमे सिलेक्ट झालेला. आय थिंक सिद्धार्थ जाधव पण काल येऊन गेला. सो ह्या सगळ्यांना भेटले आणि ह्यांचे अनुभव आणि आमची इंडस्ट्री जशी काम करते आणि हे लोक इतक्या नॅचरल पद्धतीने काम करत असतात सगळे इंटरनॅशनल कॉम्पिटिशनवाले सगळे आणि भेटतात म्युझिक कंपोजर आणि हे सगळ्यांना भेटून खूप वेगळ्या वाईब्स असतात आणि मला वाटतं ती आम्हाला आमच्या पुढच्या शूटिंगसाठी कामासाठी ना वेगळी ऊर्जा देऊन जातं की त्याच पद्धतीने तितक्याच नॅचरली अभिनय आणि तितक्याच नॅचरली हाऊ दे आर व्हेरी ब्युटिफुल ह्युमन बीइंग अँड डिरेक्टर ते आधी इतके छान आहेत पर्सन म्हणून आणि मग त्यांच्या कामामध्ये ते रिफ्लेक्ट होतं ग. तो एक युनिक पॉईंट इथे येऊन कळतो. येस. आणखी वन लास्ट क्वेश्चन की मराठी सिनेमा जो आहे तो इंडियन पॅनोरमा सेक्शनमध्ये यावेळेला मला वाटतं 2-3 सिनेमे आहेत झालेले सिलेक्ट. तर
आपल्या मराठी इंडस्ट्रीला तू या सगळ्यामध्ये कुठे बघतेस की आपल्या कसं आहे इंडस्ट्री आपली कम्पॅरेटिव्हली, म्हणजे आपण जेव्हा वर्ल्ड सिनेमा म्हणतोय तर वर्ल्ड सिनेमामध्ये मराठी इंडस्ट्री कुठे आहे असं तुला वाटतं? डेफिनेटली मराठीमध्ये इतकं उत्तम साहित्य आहे आणि इतकी छान मराठी लोकांना साहित्याची गोडीही आहे. सो मला असं वाटतं अशा फेस्टिवल, जसं मी म्हटलं की इथे तुम्हाला डार्कर साईड किंवा सामाजिक गोष्टी इतक्या फ्रीली दाखवता येतात आणि तिथे मराठी सिनेमा कमी पडत नाही आहे. तिथे मला वाटतं एक नाही तर 4-4 सिनेमे सिलेक्ट झालेले आहेत, जे खरंच खूप अभिमानास्पद आहे. आणि मला असं वाटतं की पुढच्या वर्षी मीही इथे काहीतरी दमदार स्टोरी आणि फिल्म मेकिंग प्रोसेसमध्ये येऊन इथे पदार्पण करावं असं मला वाटतं आणि ते इन्स्पिरेशन मला इफीने दिलं आहे. येस, थँक्यू सो मच आणि तुला खूप खूप शुभेच्छा तुझ्या पुढच्या ओव्हरऑल करिअरसाठी. थँक्यू नम्रता. येस.